Hey guys, what's up? So, what I'll be doing is I'm teaching my daughter how to fix the lights. घर के एक दो lights खराब हो गए, so I'm going to teach her how to fix them. She's just 15, not even 15, but let's see how she does. Going to it. Yeah, she's going to. This is where she is already in position, and so every time it is not possible for me to be at home, So there are few things like small things, drilling holes and Fixing lights. fixing lights, fixing tap. ये छोटी छोटी चीजें हर वक्त तो मैं घर पे नहीं होने वाला हूँ और हर वक्त किसी को बुलाना भी पॉसिबल नहीं है, तो better teach them so they understand, they learn, and they don't be dependent on anyone. Women power, let them learn. Teach them. Nari Shakti Zindabad. Let's go and see how she does it. आता ना आरी चिटकतच नाही. बरोबर ना? बरोबर. ह्याच्यावर 2-3 फिरवू का? काय घेऊ पुढे गेली पाहिजेस, मागे पुढे करायचं त्याला. संपवायचं नाही का आपल्याला. बस? तोड त्याला. तसं नुसतं तोडते येडे. फिक्स करा तिथे आतमध्ये. फिक्स बरोबर केलं ना? वायरी आतमध्ये सरकव. त्याला वायर जात जाऊ दे. असं लाव. हा, पहिली एक साईड टाक. हा, उलटी ती साईड. ज्या बाजूला होतं तेच, जसं डायरेक्शन आधी होतं तसं. हा, हे जाऊ दे आतमध्ये. हो, मग ह्याला उभं कर एकदम आणि आतमध्ये ढकल आणि मग सारून दे. शाबाश, शिक गाय चिता. सरळ कर त्याला आता. जे गॅप दिसतात ना, हा, बस. चल उतर. येस. ना, pull the entire thing out. Yes. Don't pull that out. क्यों? Cut the wire cut कर. Remove this ना. That also I remove this. It's okay. वायर कट केलं तर निघूनच जाईल ना ते. कटर नीचे. इथून? हा, नाही वर ना, वर. एंड्स ठेवू ना? ना दीदी, एकदम अपाट करून टाक त्याला. ऍट द कॉर्नर एंड. किधर एंड? ये. हे हातात ते ठेव ना खाली, त्याला खाली ठेव. हा, ठेव त्याच्यावर ते असं. कट करू? हा, कट कर. अंदर. हा, गुड. Just a second.
खूप जास्त कापलं ना. ठीक काय आहे. ना दुसरी पण पहिली कापून घे. थोडं कापलं. पिळल्या पण. खालचं ते लाईट यू थांबा. खालपर्यंत काढू का? 2 वायर पकडून त्यांना असं केलं तरी होईल. होय? असं. इट्स ओके बस बस? त्याचं अरे बापरे, आता ह्यांचं काढलं. कुठपर्यंत बस इथून एवढं. ना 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 हा हा ते ना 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 सेकंड मध्ये हा आणि असं वाकडं पकडायचं त्याला वाकडं. तसं स्प्लिट हा बस झालं निघाल नाही. निघालं दीदी. पूर्ण दाब हे कर ना पूर्ण. कट होऊन जाईल ना. नाही कटत ते तर बनवलंच त्यासाठी. I told you. हे बघा पाकडा कट काढू. निघाल. एक एक वायरचा टोक ह्या वायर कट कर पाहिलं छोट्या करताना. कोणते आहे खालचे अजून कट कर. अजून दाखव खाली किती आहे. हा बस ती पण घे. हे बघा. कट कर अजून थोडी कट करायची. चल टेप खाली आहे. काय पण बोलते तुझी मम्मी. काय जावा जावा तसं पण ब्लॉक करा. जर तुम्ही थोडी धोती कुर्ता घालता तर मी येईन कधी. याची स्टिकीनेस गेला. अरे तोंडाने कट नसतं करायचं त्याला ओढलं तरी तो तुटतो. ओके 1 मिनिट होल्ड कर. खाली आता. बस. खाली उतर आता. कारण बाहेर 5 मिनिट. प्लास्टिक आहे ना. इट्स अ गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. बॅड बॅड कंडक्टर. इन्सुलेटर. इट्स अ बॅड कंडक्टर. इन्सुलेटर. I will have to edit this now. No, you can't. You have to put this now. Oh God. ठीक आहे चल. It was a slip of tongue. जाऊ दे आता.
बायगॉन्स आर बायगॉन्स. बायगॉन्स आर बायगॉन्स. ये तुला खाली आहे तुला थोडं. शिकलीस काय? मग निश्चय शिकली का? नाही, शिकवायला पण लागली तू. जसं फायदा ले रही मेरी स्लिप ऑफ टंग का. तुला शिकल्यान बघ. काय शुक्लन तू बाबा म्हणा, बाबा गटोत्कच म्हणा. चल तिथे लाव पहिले, आता बटन चालू करा तिकडून. शक्यच नाही. गटोत्कच. झालं? चलो उतरा. कचरा पहिला साफ करा. हो. नाही? जा त्याला तसंच खाली घेऊन जा. जा सीधा नीचे लेके जा, सीधा नीचे ठेवून या खाली. क्लीन एव्हरीथिंग. फटाफट फटाफट. उन्नती, मेक इट फास्ट. म्हणून मी म्हणाले ते छोटंसं एक आपण हँडी. It's not only important to get the work done, it's also important to keep the Clean. place clean. Come on. व्हेरी गुड. तो हो गया अभी ये सब. उन्नति ने कर दिया है दोनों भी लाइट्स फिक्स, और उसने स्टार्ट टू एंड किया है. लाइट निकालने से लेकर वायर कट करना, उसको फिर जोड़ना, इंसुलेटर से टेप करना और फिक्स करके. अभी टाइम है टू टेस्ट. उन्नति एमसीबी चालू कर. लेट्स सी अगर हुआ है नहीं हुआ है तो फिर चढ़ना पड़ेगा ऊपर. तो ये है लाइट दोनों, ये एक है और ये एक है. क्या लगा? कर बटन चालू. हे पहिले कर. अच्छा वो तो चालू है. ये यूहू! हो गया. So congratulations on your first fix. Thank you. How do you feel? Um, काय शिकली तू? काय? there are times when your parents are not there, so you need to know some basic things which will help you further. So that was a great experience. पहिलं काय करायचं? सगळ्यात इम्पॉर्टंट when playing with electricity, what is the first thing you have to remember? Always switch off the MCB for your safeties, and then you can continue further. Yes. So it's the first job done by Unnati. Congratulations. Thank you, thank you, thank you, thank और भी you. बहुत कुछ किया है उसने she drilled and what we did the other day. Drill है. नाही त्या दिवशी ड्रिल करून काय करत होती? ग्लास लावत होतो आपण. हाँ, वो तो किचन का जो ऊपर का कबर्ड है, तो उसके डोर निकाल के उसको ड्रिल करके उसका ग्लास सब उन्नति ने ही लगाया है. So I'll show you what she did. तो ये जो कबर्ड है इसका, ये ग्लास उन्नति ने फिक्स किया है पूरा निकाल के, इसको सेपरेट करके. देन ये है, इसका उन्नति ने किया है. शी इज़ वेरी इंटरेस्टेड इन डूइंग ऑल दिस थिंग्स एंड आई वांट माय डॉटर्स टू लर्न. तो यू नेवर नो, आगे जाके फ्यूचर में ज़रूरत लगेगी. ये छोटी छोटी चीज़ें, बेसिक चीज़ें सबको आनी चाहिए. आज नहीं तो कल इसकी ज़रूरत पड़ती ही है. सो यू बेटर लर्न इट नाउ. तो आपको आगे फ्यूचर में जाके यू डोंट हैव टू डिपेंड ऑन एनीवन. दैट्स ऑल आई हैव टू से. हाँ, आप कमेंट्स में बताइए आपको कैसा लगा. इफ़ यू थिंक देयर वाज समथिंग दैट कुड बी डन, और अच्छा था, बुरा था, whatever you feel, please share it in comments so we know, and she also get encouraged by that. Thank you so much. मिलते हैं अगले वीडियो में. Let's see what comes next. See you.